नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं विप्राज लर्न ॲट होममध्ये खूप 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 स्वागत. जर तुम्ही फर्स्ट टाइम माझ्या यूट्यूब चॅनेलला भेट देत असाल तर माझं जे हे विप्राज लर्न ॲट होम यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल बटन प्रेस करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा. तर आज आपण काय बघणार आहोत, 13चा पाढा. 13चा पाढा बऱ्याच मुलांना 13चा पाढा लक्षात ठेवायला खूप डिफिकल्ट वाटतो किंवा पटदिशी जमत नाही, तर तो आपण क्विकली कसा राईट करता येईल ते आज बघू. ठीक आहे, तर त्याची एक ट्रिक आहे जी मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात पहिला काय करायचं, आता 13च्या पाढ्यामध्ये पहिला तर आपण काय करायचं, पहिला 3चा पाढा लिहून घ्यायचा. 3चा पाढा मोस्ट ऑफ द म्हणजे पहिली ते त्याच्या पुढच्या सगळ्याच मुलांना माहीत असतो, बरोबर. तर 3चा पाढा लिहून घ्या. 3चा पाढा काय आहे, 3 एके 3, 3 दुनी 6, 3 तिरक 9, 3 चौक 12, 3 पाची 15, 3 संग 18, 3 साते 21, 3 आठे 24, 3 नवे 27, 3 दाय 30, 3 गुणिले 11 किती 33 आणि 36, बरोबर. तर आता हा 3चा पाढा आपण लिहिलेला आहे, त्याच्यातलं जे एक एक स्थानी जो पण नंबर आलेला आहे, जसा हा एक एक स्थानाचे नंबर्स फक्त घ्या. ठीक आहे, ही राईट साईड आणि ती ह्याच्या एकक स्थानी लिहा. एकक, दशक आणि शतक असे 3 असतील, तर त्याच्यातल्या एकक स्थानी ह्या 3च्या पाढ्यातले सगळे नंबर्स आपल्याला लिहायचे. डायरेक्टली इकडच्या इकडे लिहून टाका. तर काय आहेत, 3, 6, 9, 2, 5, 8, 1, 4, 7, 0, 3 आणि 6, बरोबर. तर एक एक स्थानचे आपण सगळे नंबर्स 3च्या पाढ्यातले घेतले. आता दशक आणि शतक स्थानासाठी 1 पासून सुरू करायचं आणि खाली राईट करत जायचं, परंतु 4च्या पाढ्यात जे नंबर आहेत ना ते स्किप करायचे, ते लिहायचे नाही. तर 4च्या पाढ्यात आता आपल्याला टोटल किती लिहायचे आहे, 12 पर्यंत, बरोबर. तर 4च्या पाढ्यात कोणते येतात, 4 एके 4, 4 दोन्ही 8, 4 त्रिकम 12. तर हे 3 नंबर्स आपल्याला स्किप करायचे 4च्या पाढ्यातले. ठीक आहे, 1 पासून डिरेक्टली लिहायला सुरू करा. 1, 2, 3. आता आपल्याला 4 स्किप करायचं आहे, म्हणजे इथं 5, 6, 7, पुन्हा 8 स्किप करायचंय. 7 नंतर 9, 10, 11, पुन्हा 12 स्किप करायचंय, 13, 14 आणि 15. तर आपल्याला सगळ्यात पहिला काय करायचं आहे, एकक स्थानी 3चा जो पाढा आहे त्याच्यातले जे एकक स्थानचे जे नंबर्स आहेत किंवा जे पण इथं संख्या आहेत एकक स्थानावर, त्या इकडे लिहून घ्यायच्या एकक स्थानावर. ठीक आहे, 13च्या पाढ्यामध्ये. आणि दशक आणि शतक स्थानी आपल्याला 1, 2, 3, 4 असे डिरेक्टली नंबर्स लिहायचे आहेत, परंतु 4च्या पाढ्यातले नंबर स्किप करायचे त्याच्यामध्ये, आणि असं अप टू 12 पर्यंत आपण लिहू शकतो. समजलं का तुम्हाला? अगदी इझी आहे 13चा पाढा लिहायला. जर असं लिहिलं तर बिलकुल तुमचा 13चा पाढा कधीही चुकणार नाही. मुलं कधी कधी कन्फ्यूज होतात की 39 नंतर 52 येतं की 53 येतं की 50 येतं, 48 येतं, कन्फ्यूज होतं. असं लिहिलं तर बिलकुल चुकणार नाही. ही एक खूपच इझी अशी एक ट्रिक आहे जी तुम्हाला 13चा पाढा तुमचा कधीही चुकणार नाही. आणि माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप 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 धन्यवाद. आणि माझ्या ह्या विप्राज लर्न ॲट होम ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू. हॅव अ ग्रेट डे.